नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी द्वारका प्रसाद वायाळ, असोसिएट प्रोफेसर ऑफ पॉलिटिकल सायन्स, सरस्वती विद्या मंदिर कला महाविद्यालय किनवट, जिल्हा नांदेड, आणि आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र। मागच्या व्हिडिओमध्ये आपण सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी जी सेटची परीक्षा असते त्या परीक्षेच्या संदर्भात टिप्स पाहिल्या। त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जी परीक्षेची अनाउन्समेंट झालेली आहे त्या संदर्भात व्हिडिओ पाहिलेला आहे। म्हणजेच सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी जी परीक्षा लागते त्या परीक्षेच्या संदर्भात आपण आतापर्यंतच्या ज्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहिलेली आहे ती माहिती, आणि त्याचबरोबर आपण जे काही या परीक्षेमध्ये पेपर आलेले आहे मागच्या 2017 पासून तर अप टू डेट जे पेपर आलेले आहेत त्या पेपरचा सराव घेतलेला आहे। त्याच्या लिंक्स आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याचबरोबर इंड ऑफ द स्क्रीनमध्ये सुद्धा या सर्व लिंक्स तुम्हाला दिसून जातील। परंतु आजचा जो काही व्हिडिओ आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, आणि तो जो की विद्यार्थ्याच्या नजरेआड झालेला असतो। सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी ही पात्रता परीक्षा पास होणं तर आवश्यक आहेच, परंतु त्याचबरोबर ज्या इतर बाबी आवश्यक आहेत ज्याला ठळक गोष्टी असं आपण नाव दिलेलं आहे, आणि तोच व्हिडिओ आज घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे। विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाचं जे स्वप्न असतं, ज्या विद्यार्थ्याला काही स्वप्नच नसतात त्याच्याबाबतचा आपण तर विचार करू शकत नाही, परंतु जीवनामध्ये काही गोष्टी साध्य करण्यासाठी ज्या पद्धतीनं विद्यार्थी आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत असतात तो प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला असलेली जोड, या गोष्टींचा जर विचार केला तर निश्चित तुम्हाला आजचा व्हिडिओ महत्त्वाचा वाटेल, कारण त्यामध्ये एक अशा काही ठळक बाबींचा विचार मी तुम्हाला सांगितलेला आहे जो की तुम्हाला आतापर्यंत कुठेही मिळालेला नाही। त्या संदर्भात आपण अभ्यास करणं तर अतिशय गरजेचं आहे। त्या संदर्भात माहिती आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधून तर पाहतोच, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही नवीन माहिती मिळणार आहे जी की तुम्हाला सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी महत्त्वाची, मूलभूत, आणि जी एका दिवसात साध्य न होणारी माहिती आहे, आणि ज्या माहितीचा स्रोत आपल्या या ज्ञानाचा स्रोत या व्हिडिओच्या मालिकेच्या माध्यमातून तुम्हाला मिळत आहे। त्यासाठी ही स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं, वर जे काही बेल बटन आलेलं आहे ते दाबून घ्यायचं, सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचे आहेत, आणि आपल्या प्रेरणेसाठी या सर्व व्हिडिओच्या खाली जे काही कॉमेंट्स बॉक्स आहे ते कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स टाकून तुम्हाला तुमचं मत प्रदर्शन करायचं आहे, आणि जाता जाता मात्र तुम्हाला हे लाईकचं बटन सुद्धा दाबून जायचं आहे। त्याचं कारण असं आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडणारच आहे। इथपर्यंतच्या या सर्व गोष्टी अशा स्वरूपामध्ये देणं तुम्हाला इसेन्शियल आहे की आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो, इतर विद्यापीठांच्या परीक्षेचा अभ्यास करतो, परंतु काही गोष्टी आपल्या या वेळेच्या बंधनामुळे किंवा काही रिस्ट्रिक्शन्समुळे आपण या गोष्टी पूर्ण करू शकत नाही, आणि त्याचीच उणीव तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही या प्राध्यापकाच्या इंटरव्ह्यूसाठी जातात त्यावेळेस होण्याची शक्यता असते। अशा गोष्टी कोणकोणत्या आहेत? पहिली गोष्ट, अभ्यास करणं हे तर तुमच्यासाठी आलेलंच आहे, परंतु आपण बी ए आणि एम ए, म्हणजे बी एचे आपले गुण, एम एचे आपले जे काही गुण आहे ह्याला आपण काही बदल करू शकत नाही। सेट परीक्षा तुम्ही पास झालेलाच असतात, आणि त्याचबरोबर तुम्ही मग नेटची परीक्षा असेल किंवा पी एच डी असताल, एम फिल असताल, कुठलीही डिग्री तुमच्याकडे असेल, या सर्व ज्या काही तुमच्याकडे पदव्या आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही बदल करू शकत नाही, त्या आहेत त्या आहेत। म्हणजे तुम्हाला जे काही इंटरव्ह्यू बोर्डला सामोरं जायचं आहे त्यावेळेस या सर्व गोष्टी तुमच्याकडे आहेत म्हणूनच तुम्हाला कॉल आलेला आहे, हे लक्षात घ्या। परंतु त्याच्या नंतरची जी काही बाब आहे ही बाब कोणती आहे जी की तुम्हाला एका दिवसात तर ती हासिल करता येत नाही, ती तुम्हाला या टाइम पिरियडमध्ये किंवा आधुनिक कालखंडामध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला ती पूर्ण करता येते, आणि ती आहे तुमच्या प्रकाशनाची। म्हणजे प्रकाशन, आता हे प्रकाशन कोणतं पाहिजे? तुम्हाला हे यू जी सीच्या माध्यमातून जी एक लिस्ट दिलेली असते, म्हणजेच
या लिस्टच्या माध्यमातून जे जर्नल्स प्रकाशनासाठी ज्याचं रिकमेंड केलेलं असतं अशा जर्नलमध्ये तुमचे लेख म्हणजेच तुमचा रिसर्च पेपर हा जो काही मुद्दा आहे हे रिसर्च पेपर तुमचे पब्लिश असावे लागतात हे लक्षात घ्या. त्याचे गुण तुम्हाला या सर्व प्रोसेसमध्ये आहेत आणि मग आपल्याला हे त्यावेळेस लक्षात येतं ज्यावेळेस आपण इंटरव्ह्यूला जातो त्यावेळेस. म्हणजे आपल्याबरोबरचे जे काही लोक असतात ते अशा पद्धतीचे काही पेपर्स त्यांचे असतील तर त्यांचे गुण आपोआप पुढे गेलेले असतात किंवा त्यांना आपोआपच ते गुण पडलेले असतात. मग इंटरव्ह्यू पॅनलमध्ये जर तुमचे असे अशा पद्धतीचे रिसर्च पेपर काही असतील आणि हे जे काही रिसर्च पेपर पीअर रिव्ह्यूड जर्नलमध्ये तुमचे ते प्रकाशित झालेले असतात म्हणजे पाहिजे आणि त्या पाहिजेसाठी आपल्याला काय करायचं आहे आत्तापासून तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आज तर तुम्हाला एवढ्या सुविधा झालेल्या आहेत ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही कुठेही पेपर पाठवू शकता कोणत्याही विषयावर. आता याच्यात एक विषय आपला ठरवून घ्यायचा जनरली. आता हा कोणता विषय ठरवायचा की आपण आपल्या या पुढे जाण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला कोणत्या विषयामध्ये जास्त गोडी आहे अशा पद्धतीचा एखादा विषय चांगला जर ठरवून घेतला तर तुम्हाला प्रत्येक पेपर लिहिण्यासाठी जास्तीत जास्त मेहनत लागत नाही. म्हणजे हा झाला तुमच्या संशोधन पेपरचा भाग. आता प्रकाशनामध्ये दुसरा जो काही पार्ट आहे तो पुस्तकांचा. आता तो पुस्तक आता जनरली जो विद्यार्थी आहे त्याचं पुस्तक येणं वगैरे ह्या सर्व गोष्टी जरी कठीण वाटत असल्या तरीही तो प्रयत्न तुम्ही विद्यार्थी दशेमध्येच करायला पाहिजे. जर एक पुस्तक आपल्या विषयाच्या संदर्भात तुम्ही जर छापू शकलात तरीही त्याचा बेनिफिट तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये होतो आणि आपोआपच तुम्हाला गुण पडतात आणि ते गुण जर पडले तर तुम्ही पहिल्या ज्या सिलेक्टेड कॅन्डिडेट आता इकडे पहा पहिली गोष्ट अशी आहे की सिलेक्टेड कॅन्डिडेटच्या यादीत तुम्हाला येणं मस्ट आहे. म्हणजेच तुम्हाला इंटरव्ह्यू कॉल येणं महत्त्वाचं आहे आणि त्या कॉलसाठी तुम्हाला या सर्व गोष्टी लागतात. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी हा बी ए आहे सपोज एम ए आहे किंवा मग सेट नेट आहे पी एच डी आहे एम फिल आहे असं गृहीत धरलं त्याच्या नंतर सुद्धा कॉल रिजेक्ट होण्याची जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस तुमची इथे येऊन अडकून जाते आणि मग तुम्हाला असं लक्षात येतं की आपला एकही रिसर्च पेपर नाही किंवा संशोधन पेपर नाही. त्याच्यासाठी एक लिस्ट दिलेली असते ती लिस्ट सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेल तुम्हाला जी की तुमच्यासाठी महत्त्वाची असेल की जी UGCने रेफर्ड केलेली आहे. आणि या UGCच्या रेफर्ड जर्नलमध्ये जर तुमचे पेपर्स प्रसिद्ध असतील तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. मग बुकच्या संदर्भात जे काही मान्यताप्राप्त प्रकाशन असतात ज्याचा एक विशिष्ट असा नंबर आहे अशा या प्रकाशनामध्ये तुम्हाला निश्चित गुण पडतात आणि ते प्रकाशन करणं आपल्या हातात असतं. म्हणजेच ही प्रोसेस अशी पद्धतीची एका दिवसात करता येत नाही त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीच्या या काही टिप्स देणं गरजेचं होतं. म्हणजे या ठळक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करता येतात ज्याची तुम्हाला माहिती नसते आणि मग बाकीचे जे काही आपले लहानपणापासून जे काही प्रमाणपत्र तर असतात ते प्रमाणपत्र तर असतात परंतु गुणासाठी म्हणजेच सहाय्यक प्राध्यापकाच्या पदासाठीच्या मुलाखतीसाठी तुम्हाला पॅनलनं ज्या पद्धतीनं बोलवणं आहे त्या मुलाखतीच्या पॅनलमध्ये तुम्ही जाणं आहे यासाठीचे जे काही गोष्टी आहेत तर या सर्वात महत्त्वाच्या म्हणजेच तुमच्या या अकॅडमिक गोष्टीमध्ये तुम्हाला या सर्व गोष्टींना महत्त्व प्राप्त झालेलं आहे जे की आज बऱ्याच विद्यार्थ्याला माहीत नसतं. जे फ्रेश एम ए झालेले असतात त्यांना या बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. आम्हाला फोन करून किंवा इतर गोष्टी आता आमच्या अनुभवाच्या माध्यमातून बरेच विद्यार्थ्यांना असं वाटतं किंवा आपल्याला हे सर सांगू शकतात किंवा यांना माहीत असतं आणि ते सहजासहजी कोणत्याही ज्याला ज्याचा आमचं जवळपास 25 ते 30 वर्षाचा एक्सपिरियन्स असतो असा कोणताही आपला प्राध्यापक ह्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगू शकतो. परंतु काही विद्यार्थ्याच्या ज्यावेळेस फोनच्या माध्यमातून या सर्व गोष्टी माझ्यापर्यंत आल्या निश्चित असं मला वाटलं की आपल्याला या संदर्भातही एक व्हिडिओ करावा आणि विद्यार्थ्यासमोर आपण जावं. म्हणजेच तुम्हाला प्रत्येकाला या सर्व गोष्टी माहीत असाव्यात यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर चला सर्व विद्यार्थी म्हणजेच जे
सेटच्या परीक्षेची तयारी करत आहेत, जे एमएला चांगले गुण घेऊन पुढे पास झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि पुढे ज्यांना सहाय्यक प्राध्यापक व्हायचं आहे अशासाठी हा जो प्रकाशनाचा जो काही पार्ट आहे हा प्रकाशनाचा भाग या ठिकाणी आपण पूर्ण करूया. म्हणजेच तुम्ही तो या आजपासून सुरू करता. कसा सुरू करता? तर मग वेगवेगळ्या पद्धतीचे ऑनलाईन आता वेबिनार्स आहेत, त्याच्यात प्रकाशनाच्या माध्यमातून तिथं नंबर्स वगैरे दिलेले असतात की पेपर्स वगैरे तुमचे कलेक्ट करण्यासाठीच्या बाबी दिलेल्या असतात. या सर्व बाबी तुम्हाला अशा पद्धतीच्या कलेक्ट करता येऊ शकतात आणि त्या आजच्या या समाज माध्यमाच्या जगात सहज शक्य आहे. म्हणून तुमच्यापर्यंत ही गोष्ट घेऊन येणं होतं. निश्चित मला असं वाटतं की ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी त्यातली त्यात सर्वात जास्त महत्त्वाची आहे. म्हणून आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. या एंड ऑफ द स्क्रीनमध्ये जे काही व्हिडिओ आलेत ते सुद्धा क्लिक करून पहा आणि जाता जाता मात्र हे आपलं स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जा. अशीच नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला माहितीसाठी येतील आणि त्याचबरोबर लाईकचं बटन मात्र आता दाबून जायला हरकत नाही.